पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। आज आपण बनवणार आहोत मस्त अशी दाबेली। तर ती कशी बनवायची, त्याला काय काय लागणार आहे, चला तर आपण ते बघू। तर सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत दाबेलीसाठी लागणारा मसाला। तर मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे। आता आपल्याला तव्यावर 2 चमचे धणे टाकायचे आहेत, 1.5 चमचा जिरे, 1.5 चमचा पांढरी तीळ, 4 मिरे, 4 ते 5 लवंग, थोडीशी दालचिनी, 1 मोठी इलायची आणि 1 तेजपान आपल्याला छान असं तोडून यामध्ये टाकायचं आहे। 1 मोठा चमचा आपल्याला शोप घ्यायची आहे, ही बडीशेप आहे। तर इथे तुम्हाला शोप ही थोडी वेगळी दिसत असेल, कारण ह्या शोप मध्ये बरेच म्हणजे खडे वगैरे होते, तर मी हे धुवून घेतलेली आहे म्हणून याचा कलर थोडा चेंज झालेला आहे। आता यामध्ये आपल्याला 2 मिरच्या टाकायच्या आहेत। आता हे आपल्याला मस्त असं छान तव्यावर परतवून भाजून घ्यायचा आहे। तर हा जो मसाला आपण बनवतोय हा दाबेलीसाठी मस्ट आहे। हा मसाला नसेल तर दाबेली खाण्याची काही एक मजा राहणार नाही, म्हणून हा मसाला नक्की बनवा। आणि तुम्हाला जर का आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। त्याचबरोबर आजची जी आपली रेसिपी आहे ती खूप छान आणि मस्त होणार आहे, कारण दाबेली ही तर सगळ्यांना आवडतेच। त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली तेही कळवा। आता इथे मसाला बऱ्यापैकी झालेला आहे, आपण याला काढून घेऊ। तर हा जो मसाला आता आपण काढून घेतलेला आहे हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, नंतरच याला बारीक करायचा आहे। आता इथे आपले मसाले हे थंड झालेले आहेत, आपण यांना मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ। तर यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे। आपण 2 मिरच्या टाकलेल्या आहेत, आपल्याला जेवढं तिखट आपण खात असाल तेवढं तिखट आपण इथे वापरा। थोडं आपल्याला साधं मीठ टाकायचं आहे, थोडं आपल्याला काळं मीठ टाकायचं आहे, 1/2 चमचा आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे। हा चाट मसाला आपण आधी बनवलेला आहे, हा कसा बनवायचा तुम्हाला बघायचा असेल तर वरती आय बटनवर याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता। थोडीशी आपल्याला साखर टाकायची आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायची असेल तर वापरा। मी हे तिखट थोडं बॅलन्स होण्यासाठी यामध्ये साखर ॲड केलेली आहे। आता हे आपण छान असं बारीक करून घेऊ। तर इथे आपला मस्त असा दाबेलीसाठी लागणारा मसाला हा तयार झालेला आहे। आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊ। तर इथे आता सुरुवातीला आपल्याला बटर, तेल, तूप काहीही वापरलं तरी चालेल, मी थोडं बटर वापरलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे आपण जो आत्ताच दाबेलीसाठी तयार केलेला मसाला आहे तो टाकायचा आहे। आता याला आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे। आता यामध्ये आपल्याला 1 चमचा छान अशी आंबट चटणी टाकायची आहे, जी चिंच आणि गूळ पासून आपण बनवतो ती। आता हे छान आपण मिक्स करून घेऊ आणि ही प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे। आता ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला टाकायचे आहे उकडलेले बटाटे। तर मी इथे 4 ते 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्यांना अशा प्रकारे हातानेच तोडून आपल्याला यामध्ये टाकायचे आहे। आता आपल्याला स्मॅश केलेले बटाटे यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये। त्याचबरोबर आपल्या खूप साऱ्या चाटच्या रेसिपीज सुद्धा आहेत, त्या जर का तुम्हाला बघायच्या असतील तर वरती आय बटनवर किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बघायला मिळतील। आणि आता सध्या आपल्याला बाहेर जाऊन काही खाता येत नाही, म्हणून अशा चटपटीत गोष्टी आपण घरीच बनवून खाऊ शकतो, तर तुम्ही पण ट्राय करा। आता इथे मसाला आणि बटाटे हे छान असे मिक्स झालेले आहेत। तर इथे जर का आता तुम्हाला या स्टफिंगला छान असा कलर आणायचा असेल तर ज्या ठिकाणी आपण मिरची पावडर वापरली होती त्या ठिकाणी आपण काश्मीरी लाल मिरची वापरू शकतो, म्हणजे या मसाल्याला छान असा लाल कलर येईल। आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ, अगदी 1 ते 2 चमचे। आता झाकण ठेवून अगदी 2 मिनिटासाठी आपण हे छान असं वाफवून घेऊ। तर इथे 2 मिनिटं झालेले आहेत, आपला
दाबेलीसाठी लागणारा जो मसाला आहे तो छान असा तयार झालेला आहे। याला जास्त असं शिजवायची गरज पडत नाही, कारण बटाटे हे ऑलरेडी उकडलेले असतात। त्याचबरोबर मसालेही आपण छान असे आधीच भाजून घेतलेले आहेत। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ। आता हे आपण प्लेटमध्ये छान असं पसरवून घेऊ। जसं अगदी बाहेर मिळतं ना, अगदी तशीच प्रोसेस आज आपण घरच्या घरी करणार आहोत। आता या मसाल्यावर आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे। त्याचबरोबर इथे मी शेंगदाणे छान मसालेदार करून घेतलेले आहेत। तर हे शेंगदाणे आपण आधी छान असे स्वच्छ धुवून याला एका पाण्यात उकडून घेतलेलं आहे आणि थोडे कोरडे करून याला छान असे तळून घेतलेले आहेत तेलातनं। आणि त्यावर तिखट, मीठ, चाट मसाला अशा प्रकारे मसाले टाकून हे आपण शेंगदाणे हे तयार करून घेतलेले आहेत। आता नंतर आपल्याला यावर टाकायचे आहेत बारीक शेव आणि यावर डाळिंबाचे दाणे सुद्धा टाकतात। तर लॉकडाऊनमुळे मला मिळालेले नाही आहेत, तुमच्या जवळ जर का असतील तर तुम्ही वापरा। तर इथे आपली मस्त अशी दाबेलीची स्टफिंग ही तयार आहे। चला तर आता आपण दाबेली बनवायला घेऊया। आता इथे आपल्याला पाव हा मध्यभागून छान असा कट करून घ्यायचा आहे। आता आपल्याला एका साईडने याला छान अशी आंबट चटणी लावायची आहे। आता ज्या चटण्या मी तुम्हाला इथे दाखवते आहेत, यापुढे मी तुम्हाला हिरवी चटणी सुद्धा दाखवणार आहे। तर ही चटणी आणि हिरवी चटणी दोघं चटण्या आपण आधी बनवलेल्या आहेत, ह्या मी घरात स्टोअरच करून ठेवते। तर ह्या चटण्या कशा बनवायच्या तुम्हाला जर का बघायच्या असतील तर तुम्ही आय बटनवर जाऊन बघू शकता। आता आपण याला हिरवी चटणी लावून घेऊ एका साईडने। आता यामध्ये आपल्याला ही जी स्टफिंग आपण तयार करून घेतलेली आहे ती टाकायची आहे। आता यावर आपण थोडासा बारीक चिरलेला कांदा पुन्हा टाकून घेऊ, थोडेसे शेंगदाणे, थोडेसे बारीक शेव। आता हे आपण छान असं बंद करून घेऊ। आता मी इथे प्लेटमध्ये शेव टाकून घेतलेले आहे। आता ही जी दाबेली आहे ही आपल्याला सर्व साईडने अशा प्रकारे याला शेव लावून घ्यायचे आहेत। चला तर आता आपण दाबेलीला छान असं गरम करून घेऊ। गरम करताना आपल्याला पावला म्हणजेच दाबेलीला छान असं तेल किंवा बटरने ग्रीस करून घ्यायचं आहे। तर इथे आपली मस्त अशी गरमागरम दाबेली ही तयार झालेली आहे। मी आपल्याला सर्व करून दाखवते। तर इथे आपली मस्त अशी दाबेली ही तयार झालेली आहे, अगदी बाहेरसारखी तयार झालेली आहे। टेस्टही खूप छान आहे। तर तुम्हाला जर का आजची मस्त अशी दाबेलीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच माझ्या रेसिपीज जर का तुम्हाला बघायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता। तुम्ही पण ही दाबेली घरी बनवून बघा, आवडल्यास मला कमेंटमध्ये कळवा। आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत माझ्या रेसिपीच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका। टेक केअर, बाय बाय।